प्रांजल फॅशन क्लासेसमधून तुमचे स्वागत करते। आपण तसे अंगावरचा मुंडा कसा काढायचा ते आपण बघितले व्हिडिओमध्ये। तसे सेम आपण अंगावरच्या मापाचा क्रॉस पट्टी आणि कटोरी कशी काढायची ते बघूया। आता सेम तसा आपण मुंड्याला सेम तसा तत्ता आखतो, तसा सेम हा तत्ता इथं आखून घेतलेला असतो। आता मी लिहिताना काय लिहिलं होतं सुरुवातीला, अंगावरच्या मापाचा मुंडा, छाती। तसे मी काय लिहिले, अंगावरच्या मापाची क्रॉस पट्टी। तशी आपण क्रॉस पट्टी आणि कटोरी हे लिहून घेऊया। आता बघा 28, 29, 30, 31, 32 तेवढे 28 ते 32 पर्यंत त्याची छाती येईल। तिची क्रॉस पट्टी 5 इंच घ्यायची। किती? 5 इंच। आता ह्या मी तुम्हाला एक कृती दाखवली, फक्त नॉर्मल फक्त आखलेली। तिच्यामध्ये आता क्रॉस पट्टी आणि कटोरी कशी घ्यायची मी तुम्हाला सांगते। आता माझी ही 28, 29, 30, 31, 32 याची क्रॉस पट्टी 5 इंच घ्यायची। ते 5 इंच कशी घ्यायची मी तुम्हाला सांगते। सुरुवातीला ह्या पॉइंट पासून तर ह्या पॉइंट पर्यंत आता समजून घ्यायची 30 इंच छाती ही छाती 30 इंचाची कृती आहे। ह्या पॉइंट पासून ते ह्या पॉइंट पर्यंत 5 इंच घेणे, 5 इंच घेणे, पण इथून 2.5 इंच घेणे। क्रॉस पट्टी 5 इंच। हे बघा 28, 29, 30, 31, 32 तशी हिची छाती आहे 30ची, 30 आहे। 30 छाती म्हणून मी हिची क्रॉस पट्टी 5 इंच घेतली। 5 इंचला टिक मार्क केली आणि ह्या पॉइंट पासून ते ह्या पॉइंट पर्यंत 2.5 इंच घेतले। आणि इथून हा पॉइंट आणि हा पॉइंट किती भरतो? कमीत कमी 5.5 किंवा 5 एवढी कटोरी असते। आता ही 5.5 इंचाची कटोरी आहे, म्हणजे तुम्ही 30च्या साईडला 5.5 इंचाची कटोरी वापरू शकता, म्हणून त्याला आकार देतात असे। तसेच सेम 33ची कधी छाती असली तर तुम्ही 5.5ची घेणे, म्हणजे हा पॉइंट 5.5 घेणे। 5.5ला टिक मार्क करून सणावरती 2.5 इंच घेणे। परत 2.5 इंच घेऊन सणा ह्या पॉइंट ही पॉइंट कटोरी तेवढी येते तेवढी गोलाई देऊन द्यायची असे सेम। मग कधी 5.5ही येऊ शकते, कधी 6ही येऊ शकते, तशी तुम्ही कटोरी घ्यायची। परत तुमचा हा राऊंड झाला समजा, पण त्याच्यातली कोणतीही आली तर तुम्ही हेच घेऊ शकता। पण त्याच्यामध्ये 41 कधी आली, 40 आली, 28 आली, 39 आली, तर परत 6 इंच तुम्ही ह्या पॉइंट पासून ते ह्या पॉइंट पर्यंत घेऊ शकतात आणि इथून एवढी कटोरी घेऊ शकता। फक्त आपल्याला अंगावरची क्रॉस पट्टी काढण्यासाठी हा उपयोग होतो। 5,